अनंत टी दे रिफ्रेश हमी। महायुतीच्या वतीने जल्लोष करण्यात आलेला आहे। महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे जवळपास 50,000च्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत। काय सांगाल याबद्दल? हा महायुतीचा विजय आहे। भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे या सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलानं काम केल्यामुळे आज महाराष्ट्रात महायुतीची पिछेहाट होत असताना सुद्धा या कोकण पट्ट्यात विशेष करून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जो विजय संपादन झालेला राणेसाहेबांच्या रूपाने या सर्वांचं एकत्रित केलेल्या कामाचा हा परिणाम आहे। आणि याही पुढे या एकत्रित ताकदीनं या कोकणात, या भागात निश्चित महायुतीचे जे जे उमेदवार उभे राहतील ते या ठिकाणी विजयी होतील असा संदेश आजच्या या विजयातून दिला गेला आहे। ठिकाणी महायुतीचा विजय झालेला आहे। आदरणीय मुख्यमंत्री आदेशाने दीपकबाईंच्या मतदारसंघामध्ये तब्बल 32,000चं लीड मिळालं आणि इथे वैभव नाही, जवळजवळ 20,000च्या पुढे फरकाने पाठी गेलेली इथे नितेश राणेंच्या मतदारसंघात। त्यामुळे इथे ही शिवसेनेचा जो बालेकिल्ला, शिवसेने ताकद या ठिकाणी शिवसेना दाखवलेली आहे आणि भविष्यात येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत शिवसेना आपली ताकद दाखवेल व महायुतीचे सर्व कार्यकर्ते आपापल्या परीने, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल आणि इतर महाघटक असतील, ते सगळे ताकदीने काम करतील आणि पुढचे विजयी संपादन करतील। काय सांगाल मॅडम? जोरदार या ठिकाणी शिवसेनेने सुद्धा ताकद लावली होती। मतदारसंघात पूर्णपणे आपण फिरलेलं होतं, काय सांगाल? मतदारसंघात पूर्णपणे फिरून जसं बेसिक शिवसेनेमध्ये युतीच्या सगळ्यांच्या बरोबर महिला आघाडीसुद्धा तेवढ्याच पद्धतीने, तेवढ्याच प्रकारे कार्यरत होती आणि अगदी जोराने काम करत होती। त्याच्यामुळे सगळ्या महिला आघाडीचे पण आभार मानायलाच हवे आणि हा विजय संपादन करण्यामागे महिला आघाडीचा प्रमुखप्रमाणे हातभार आहे आणि ही तर आमची सुरुवात आहे। ह्याच्यापुढे युतीतूनच इतर ज्या निवडणुका आहेत, विधानसभा निवडणूक आहे किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, तिथेही असंच युतीच्या माध्यमातून आम्ही असा चांगल्या प्रकारे विजय संपादित करणार आहोत याची 100% खात्री आहे। मनसेच्या वतीने सुद्धा राज ठाकरे यांनी जोरदार या ठिकाणी सभा घेतलेली होती, याचा कुठेतरी फरक या ठिकाणी दिसतोय का? काय सांगा? निश्चित स्वरूपात आजचा जो विजय आहे तो या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने, एक संघाने खांद्याला खांदा लावून कालच्या निवडणुकीला सामोरे गेलेले होते। सर्व या मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावरती मेहनत घेऊन प्रचार कार्य केलेलं होतं, त्यांचाच विजय आहे। आणि त्यामध्ये माननीय राजसाहेबांची जी सिंधुदुर्गमध्ये सभा झाली तो एक बूस्टर डोस म्हटला पाहिजे आजच्या या विजयामध्ये। त्याच्यामुळे निश्चित स्वरूपात याच्यामध्ये सर्वच कार्यकर्त्यांचं आमचं श्रेय या विजयापाठीमागे आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।